Good morning student. In last lecture we learn about the introduction of material and introduction of material management. In today's lecture we learn about the objective of material management and the importance of material management. So we start with first objectives of material management. The objective of material management are divided into the primary objective and secondary objective. In case of direct contribution, the objective are primary and in indirect contribution it is the secondary objective. तर या ठिकाणी आपल्याला मटेरियल मॅनेजमेंटची ऑब्जेक्टिव्ह दिलेली आहेत. तर मटेरियल मॅनेजमेंटची ऑब्जेक्टिव्ह जी आहेत ती दोन पार्टमध्ये आपल्याला डिवाइड केलेली दिसून येतात. मग त्याकडे प्रायमरी ऑब्जेक्टिव्ह आणि सेकंडरी ऑब्जेक्टिव्ह. तर प्रायमरी ऑब्जेक्टिव्ह म्हणजेच कुठली, तर जी ऑब्जेक्टिव्ह त्या ठिकाणी आपल्याला मटेरियल मॅनेजमेंटवरती डायरेक्ट कंट्रीब्यूट करतात त्यांना आपण त्याकडे प्रायमरी ऑब्जेक्टिव्ह असं म्हटलं जातं. आणि जी ऑब्जेक्टिव्ह ही इनडायरेक्टली कंट्रीब्यूट करतात त्यालाच त्या ठिकाणी आपण सेकंडरी ऑब्जेक्टिव्ह असं म्हटलं जातं. तर ही फर्स्ट आपण प्रायमरी ऑब्जेक्टिव्ह कोणकोणते आहेत ते आपण आता पाहणार आहोत. So the first is low price. The purchasing objectives is to obtain the material at the least possible price. It is an important objective as if the material purchased at the low price, the operating costs get reduced and profit are enhanced. फर्स्ट या ठिकाणी आपल्याला ऑब्जेक्टिव्ह दिले ते म्हणजेच लो प्राईस. म्हणजे आपण मटेरियल खरेदी करत असताना जेवढ्या लो प्राईजला आपल्याला मटेरियल अवेलेबल होईल तेवढ्या लो प्राईजला आपण मटेरियल त्या ठिकाणी खरेदी केलं पाहिजे. म्हणजे जेणेकरून आपण जर त्या ठिकाणी लो प्राईजला मटेरियल खरेदी केलं तर त्या ठिकाणी आपली जी काय ऑपरेटिंग कॉस्ट जी आहे ती आपल्याला रिड्यूस झालेली दिसून येते आणि त्याच्या माध्यमातून आपला प्रॉफिट जो आहे तो ठिकाणी आपल्याला वाढलेला दिसून येतो. परंतु लो प्राईजला मटेरियल खरेदी करत असताना त्या ठिकाणी आपल्या प्रोडक्टची क्वालिटी आणि क्वांटिटी त्या ठिकाणी रिड्यूस होता नाही किंवा त्यामध्ये कोणत्याही प्रकारचं कॉम्प्रोमाइज आपण करता कामा नाही. नेक्स्ट इज हाय इन्व्हेंटरी टर्नओव्हर. व्हेन द इन्व्हेंटरी आर लो इन रिलेशन टू द सेल, लेस कॅपिटल इज टाय अप इन इन्व्हेंटरी which increase the efficiency with which the company capital are utilized so that the return on investment is higher. नेक्स्ट या ठिकाणी आपल्याला ऑब्जेक्टिव्ह दिले ते म्हणजे हाय इन्व्हेंटरी टर्नओव्हर. म्हणजे जर समजा आपली इन्व्हेंटरी ही त्या ठिकाणी सेलच्या रिलेशनमध्ये जर कमी असेल तर त्या ठिकाणी आपल्याला इन्व्हेंटरीमध्ये लागणारं जे काही कॅपिटल असेल ते देखील आपल्याला कमी लागलेलं दिसून येतं. त्यामुळे आपल्या कंपनीची जी काही इफिशियन्सी आहे ते वाढवायला मदत झालेली दिसून येते. त्याचबरोबर आपल्याला इन्व्हेंटरीमध्ये आपल्या कंपनीचं कॅपिटल जे आहे ते युटिलाइज केलेलं दिसून येतं. आणि ज्या वेळेला आपण सेलच्या माध्यमातून सेलपेक्षा त्या ठिकाणी इन्व्हेंटरी ह्या कमी ठेवतो त्यावेळेला आपल्याला इन्व्हेस्टमेंटच्या माध्यमातून हायर रिटर्न ऑन इन्व्हेस्टमेंट मिळवायला मदत झालेली दिसून येते. कारण इन्व्हेंटरीमध्ये कमी प्रमाणात कॉस्ट लागल्यामुळे आपल्याला कमी इन्व्हेस्टमेंटमध्ये अधिक मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी रिटर्न हे मिळालेले दिसून येतात. अशा पद्धतीने त्या ठिकाणी आपल्याला मटेरियल मॅनेजमेंट करत असताना हाय इन्व्हेंटरी टर्नओव्हर हा देखील त्या ठिकाणी ऑब्जेक्टिव्ह विचारात घेणं गरजेचं असतं. नेक्स्ट इज लो कॉस्ट ॲक्विजिशन अँड पोझिशन. द रिअल कॉस्ट इज लो इफ द मटेरियल आर हँडल अँड स्टोअर इफिशियंटली. Acquisition and position costs are low when the receiving and store department to operate efficiently. They also reduce when the shipment are received in the large quantities. म्हणजे सेकंड नेक्स्ट आपल्याला ऑब्जेक्टिव्ह दिले ते म्हणजेच लो कॉस्ट ॲक्विजिशन अँड पोझिशन. म्हणजे सेकंड आपले ॲक्विजिशन कॉस्ट असेल त्याचबरोबर पोझिशन कॉस्ट जी आहे ती कशा पद्धतीने रिड्यूस करता येईल याच्याकडे आपल्याला फोकस केलेला दिसून येतो. म्हणजे जर आपण मटेरियल जे आहे ते योग्यरित्या स्टोअर केलं त्याचबरोबर योग्यरित्या हँडल केलं तर आपल्याला रिअल कॉस्ट जी आहे ती मटेरियलची रिअल कॉस्ट कमी करायला मदत झालेली दिसून येते. त्याचबरोबर जर रिसिविंग डिपार्टमेंट असेल त्याचबरोबर स्टोअर डिपार्टमेंट असेल हे इफेक्टिव्हली त्या ठिकाणी वर्क करत असेल इफिशियंटली वर्क करत असेल तर त्याच्या माध्यमातून एक्विजिशन कॉस्ट असेल त्याचबरोबर पोझिशन कॉस्ट देखील आपल्याला कमी करायला मदत झालेली दिसून येते. त्याचबरोबर जर शिपमेंट जी आहे ती लार्ज क्वांटिटीमध्ये होत असेल म्हणजेच मोठ्या क्वांटिटीमध्ये शिपमेंट जर झाली असेल तर त्याच्या माध्यमातून देखील आपल्याला ॲक्विजिशन अँड पोझिशन कॉस्ट रिड्यूस करायला मदत झालेली दिसून येते. नेक्स्ट इज कंटिन्युटी ऑफ सप्लाय. Excess costs are inevitable in case of disrupting in the continuity of supply. Production cost goes up and also transportation. It is important when the costs are rigid and must be incurred even when the production stops due to the unavailability of material. म्हणजे नेक्स्ट आपल्याला ऑब्जेक्टिव्ह दिले ते म्हणजेच कंटिन्युटी ऑफ सप्लाय. म्हणजे जर एखादी कंटिन्युअस सप्लायमध्ये काही डिस्रप्शन येत असतील त्याच्यामध्ये जर अडथळे येत असतील तर त्याच्या माध्यमातून आपली जी काही ॲक्सेस कॉस्ट जी आहे ती आपल्याला वाढलेली दिसून येते. त्याचबरोबर आपली प्रोडक्शन कॉस्ट असेल ट्रान्सपोर्टेशन कॉस्ट असेल ही देखील आपल्या ठिकाणी वाढलेली दिसून येते. त्यामुळे आपल्या प्रोडक्टचा सप्लाय जो आहे तो कंटिन्युअस कशा पद्धतीने ठेवता येईल याच्याकडे आपल्याला फोकस करणं गरजेचं असतं. त्याचबरोबर जर मटेरियल सप्लाय हा त्या ठिकाणी योग्यरित्या होत नसेल किंवा मटेरियल अवेलेबल होत नसेल तर आपलं प्रोडक्शन देखील आपल्याला स्टॉप झालेलं दिसून येतं. त्याच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात आपल्याला नुकसान हे झालेलं दिसून येतं. त्यामुळे आपल्या कंपनीमध्ये कशा पद्धतीने कंटिन्युअस मटेरियलचा सप्लाय ठेवता येईल याच्याकडे आपल्याला फोकस करणं गरजेचं असतं. नेक्स्ट इज कन्सिस्टन्सी ऑफ क्वालिटी. व्हेन द मटेरियल परचेस आर होमोजिनियस अँड इन प्रिमिटिव्ह स्टेज,
Quality is rare problem for purchasing personnel. The quality of end product depend upon the material that go into it. म्हणजे सेकंड नेक्स्ट आपल्याला ऑब्जेक्टिव्ह दिले ते म्हणजेच कन्सिस्टन्सी ऑफ क्वालिटी. म्हणजे सेकंड मटेरियल आपण खरेदी करत असताना प्रोडक्टची क्वालिटी जी आहे किंवा मटेरियलची क्वालिटी जी आहे त्याच्यामध्ये कन्सिस्टन्सी कशा पद्धतीने ठेवता येईल याच्याकडे आपल्याला फोकस करणं गरजेचं असतं. म्हणजे जर आपण होमोजिनियस प्रोडक्ट त्या ठिकाणी खरेदी करत असू आणि मटेरियल हँडलिंग किंवा मटेरियल परचेस ह्या ठिकाणी प्रिमिटिव्ह स्टेजमध्ये म्हणजेच अगदी पुरातन काळापासून त्या ठिकाणी चालत आलेलं असेल, भरपूर काळापासून त्या ठिकाणी मटेरियल हे आपण एकाच वेंडरकडून खरेदी करत असू तर त्याच्यामध्ये त्या ठिकाणी क्वालिटी हा प्रॉब्लेम अगदी आपल्याला कमी असलेला दिसून येतो. परंतु जर आपण अगदी इंट्रोडक्शन स्टेजमधून किंवा सुरुवातीच्या काळात अगदी मटेरियल त्या ठिकाणी खरेदी करत असू तर त्याच्यामध्ये आपल्याला क्वालिटी प्रॉब्लेम हा मोठ्या प्रमाणात आलेला दिसून येतो. त्यामुळे प्रोडक्ट खरेदी करत असताना त्या ठिकाणी आपल्याला प्रोडक्टची क्वालिटी जी आहे म्हणजे मटेरियलची क्वालिटी जी आहे ती आपल्याला कन्सिस्टंट ठेवता येईल याच्याकडे आपल्याला फोकस करणं गरजेचं असतं. कारण आपलं जे काही एंड प्रोडक्टची क्वालिटी जी आहे ती या मटेरियलवरती डिपेंड असते. कारण आपण जे काही मटेरियल यूज करणार त्यानुसारच आपल्या एंड प्रोडक्टची क्वालिटी ठिकाणी डिपेंड असलेली दिसून येते. त्यामुळे मटेरियल खरेदी करत असताना त्या मटेरियलची क्वालिटी जी आहे ती आपल्याला योग्य ठेवणं, कन्सिस्टंट ठेवणं गरजेचं असतं. नेक्स्ट इज लो पेरोल कॉस्ट. इट इज द कॉमन ऑब्जेक्टिव्ह टू ऑल ऑर्गनायझेशन. द लो द पेरोल, हाय द प्रॉफिट, all other factor being equal. As no department can do its job without a payroll, the objective of low payroll must be viewed in its proper perspective. या ठिकाणी आपल्याला ऑब्जेक्टिव्ह दिले ते म्हणजेच लो पेरोल कॉस्ट. हे ऑब्जेक्टिव्ह जे आहे ते सर्व ऑर्गनायझेशनसाठी आपल्याला कॉमन असलेलं दिसून येतं. म्हणजे जेवढा त्या ठिकाणी पेरोल जो आहे तो कमी असेल तेवढा आपल्याला जास्त प्रॉफिट झालेलं दिसून येतं आणि इतर फॅक्टर हे ठिकाणी आपल्याला इक्वल असलेले दिसून येतात. त्याचबरोबर आपल्या लक्षात येईल की कोणतंही डिपार्टमेंट हे पेरोलशिवाय त्या ठिकाणी आपल्याला जॉब करताना दिसून येत नाही. परंतु आपल्याला पेरोल त्या ठिकाणी फिक्स करत असताना लो पेरोल हे ऑब्जेक्टिव्ह त्या ठिकाणी विचारात घेत असताना सर्व दृष्टिकोनातून विचार करून त्यानुसार त्या ठिकाणी आपल्याला लो पेरोल ऑब्जेक्टिव्ह हे डिसाईड करणं गरजेचं असतं. नेक्स्ट इज फेवरेबल सप्लायर रिलेशन. Maintaining cordial relation with the supplier benefit the buying company in many ways. The companies with the good reputation in supplier relation may attract the customers. The product development and the research efforts of the supplier are passed on to the company. Provided a good relation is maintained with the former cooperative manager can solve the problem of last minute cancellation of existing commitment due to the sudden shift in the demand for material. नेक्स्ट ठिकाणी आपल्याला ऑब्जेक्टिव्ह दिले ते म्हणजेच फेवरेबल सप्लायर रिलेशन. म्हणजेच आपले जे कोणी सप्लायर्स असतील त्यांच्याबरोबर आपण कॉर्डियल रिलेशनशिप मेंटेन केली तर त्याच्या माध्यमातून बाईंग कंपनीजला मोठ्या प्रमाणात आपल्याला बेनिफिट झालेले दिसून येतात. तर ते कशा पद्धतीने, तर आपण जे कोणी सप्लायर असतील त्यांच्याबरोबर जर योग्य रेप्युटेशन त्या ठिकाणी मेंटेन केलं किंवा योग्य रिलेशन मेंटेन केलं तर मोठ्या प्रमाणात कस्टमर्स हे आपल्याकडे अट्रॅक्ट झालेले दिसून येतात. त्याचबरोबर सप्लायरच्या माध्यमातून वेगळ्या प्रकारचे काही प्रोडक्ट डेव्हलपमेंट असतील, त्याचबरोबर वेगळ्या प्रकारचे रिसर्च असतील हे केले जातात, ते कंपनीला आपल्याला प्रोव्हाइड केलेले दिसून येतात. त्याचबरोबर वेगवेगळ्या कंपनीचे जे कोणी फॉर्मर असतील किंवा कोऑपरेटिव्ह मॅनेजर असतील यांच्याबरोबर जर आपण योग्यरित्या रिलेशनशिप मेंटेन केली तर आपली मटेरियलची डिमांड ही शिफ्ट झाल्यामुळे आपले जे काही लास्ट मिनिटला जे काही कॅन्सलेशन करावं लागतं एक्झिस्टिंग कमिटमेंटचं ते देखील आपल्या ठिकाणी करायला मदत झालेली दिसून येते. अशा पद्धतीने वेगवेगळ्या प्रकारचे बेनिफिट्स हे ठिकाणी आपल्याला झालेले दिसून येतात. त्यामुळे आपले जे कोणी सप्लायर्स असतील त्यांच्याबरोबर योग्यरित्या रिलेशन मेंटेन करणं गरजेचं असतं. नेक्स्ट इज डेव्हलपमेंट ऑफ पर्सनल. Every head of department should understand this saying: if you want to plan for a 1 year, plan corn. If you want to plan for the 30 years, plan tree. But if you want to plan for 100 years, plant man. And try to implement this in his working. They should identify the potential leader among the employees in his or her department and motivate them to become a future executive, as a company future profile will depend upon the talent of its employee. म्हणजे नेक्स्ट आपल्याला ऑब्जेक्टिव्ह दिले ते म्हणजे डेव्हलपमेंट ऑफ पर्सनल. म्हणजे सर आपले जे काही एम्प्लॉईज असतील त्यांच्यामध्ये देखील त्याचप्रमाणे डेव्हलपमेंट आपल्याला करणं गरजेचं असतं. म्हणजे सगळ्यांनी प्रत्येक डिपार्टमेंटचा जो कोणी हेड आहे त्याला जे काही इन्स्ट्रक्शन्स दिलेले असतील म्हणजेच त्यामध्ये जर समजा 1 वर्षासाठी प्लॅन तयार करायचा असेल तर प्लॅन कॉर्न असेल, त्याचबरोबर 30 वर्षासाठी प्लॅन असेल तर काही प्लॅन ट्री असेल, त्याचबरोबर 100 वर्षासाठी 100 वर्षासाठी प्लॅन असेल तर प्लॅन्ट मेन, अशा शब्दाच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपल्याला अंडरस्टँडिंग करणं गरजेचं असतं. आणि हे जे काही प्लॅन असतील ते आपल्या वर्किंगमध्ये आपल्या कामामध्ये कशा पद्धतीने इम्प्लिमेंट करता येईल याच्याकडे देखील आपल्याला फोकस करणं गरजेचं असतं. त्याचबरोबर हे जे काही प्लॅन आहेत ते इम्प्लिमेंट करण्यासाठी आपल्या डिपार्टमेंटमध्ये जे कोणी एम्प्लॉईज असतील त्यांच्यामध्ये पोटेन्शियल लीडर्स त्या ठिकाणी आयडेंटिफाय करून त्यांना मोटिवेट करून आपले जे काही प्लॅन आहेत ते इम्प्लिमेंट करण्यासाठी आपल्याला मदत घेतलेली त्यांच्याकडून दिसून येते. आणि त्या माध्यमातून आपल्याला लक्षात येईल की कंपनीच्या फ्युचर प्रोफाईल जे आहे ते आपले जे कोणी एम्प्लॉईज असतील त्यांच्या टॅलेंटवरती डिपेंड असलेलं दिसून येतं.
त्यामुळे आपले जे कोणी एम्प्लॉईज असतील त्यांच्यामध्ये टॅलेंट कशा पद्धतीने वाढवता येईल, त्यांचा टॅलेंटचा आपल्या कंपनीसाठी कशा पद्धतीने यूज करता येईल याच्याकडे आपल्याला फोकस करणं गरजेचं असतं. नेक्स्ट इज गुड रेकॉर्ड. गुड रेकॉर्ड आर कन्सिडर अ प्रायमरी ऑब्जेक्टिव्ह मेनली इन द प्रोक्युरमेंट फेज. The buyer spend a company money and can be subjective to tremendous temptation. Good records with the well-planned administrative control and continuous audit can discourage the corruptions that may exist among the buyers. तर इकडे नेक्स्ट आपल्याला ऑब्जेक्टिव्ह दिले ते म्हणजेच गुड रेकॉर्ड. म्हणजेच आपण ज्या वेळेला वेगळ्या प्रकारचे गुड्स किंवा मटेरियल ज्या वेळेला प्रोक्यूर करत असतो त्यावेळेला हे ऑब्जेक्टिव्ह आपल्याला ठिकाणी इम्प्लिमेंट करणं गरजेचं असतं. म्हणजे चांगल्या पद्धतीचा रेकॉर्ड त्या ठिकाणी प्रोक्युरमेंटचं ठेवणं गरजेचं असतं. कारण कंपनीचा पैसा जो आहे तो वेगळ्या बायर्सच्या माध्यमातून आपल्याला स्पेंड केलेला दिसून येतो. म्हणजे ज्यावेळेला परचेस डिपार्टमेंट हे वेगळ्या प्रकारचे मटेरियल हे परचेस करत असतं त्यावेळेला ठिकाणी कंपनीचा मनी ठिकाणी यूज केलेला दिसून येतो. त्यामुळे कोणत्याही प्रकारचं ठिकाणी मोह न ठेवता ठिकाणी योग्य पद्धतीने रेकॉर्ड मेंटेन करून आपल्याला पर्चेसिंग त्या ठिकाणी करणं गरजेचं असतं. त्याचबरोबर आपण ॲडमिनिस्ट्रेटिव्ह कंट्रोलच्या माध्यमातून असेल, त्याचबरोबर कंटिन्युअस ऑडिटच्या माध्यमातून असेल, आपला जो काही रेकॉर्ड जो आहे तो योग्यरित्या ठिकाणी मेंटेन करू शकतो. त्याचबरोबर बायरच्या माध्यमातून जर काही ठिकाणी करप्शन होत असेल तर ते देखील आपल्याला आयडेंटिफाय करायला याच्या माध्यमातून चांगल्या ॲडमिनिस्ट्रेटिव्ह कंट्रोलच्या माध्यमातून असेल किंवा कंटिन्युअस ऑडिटच्या माध्यमातून आपल्याला मदत झालेली दिसून येते. अशा पद्धतीची वेगळी ऑब्जेक्टिव्ह जी आहेत ते आपल्याला प्रायमरी ऑब्जेक्टिव्ह या ठिकाणी दिलेले आहेत जे आपल्याला मटेरियल मॅनेजमेंट करताना फॉलो करावे लागतात. नेक्स्ट या ठिकाणी आपल्याला दिले म्हणजे सेकंडरी ऑब्जेक्टिव्ह. तर प्रायमरी ऑब्जेक्टिव्ह नंतर काही सेकंडरी ऑब्जेक्टिव्ह या ठिकाणी आपल्याला दिलेली आहेत मटेरियल हँडलिंगची. तर ती सेकंडरी ऑब्जेक्टिव्ह कोणकोणती आहेत ती आपण आता पुढे पाहणार आहोत. सो द फर्स्ट इज रेसिप्रोसिटी. द पर्चेस ऑफ रॉ मटेरियल फ्रॉम द ऑर्गनायझेशन और कस्टमर बाय द कन्सर्न अँड इन टर्न सेल ऑफ द फिनिश गुड टू द अबव कस्टमर इज नोन एज रेसिप्रोसिटी. इट सर्व द ट्वाइन पर्पज ऑफ इन्क्रीजिंग पर्चेसिंग अँड ॲज वेल एज सेल. म्हणजे सगळ्यांनी फर्स्ट आपल्याला ऑब्जेक्टिव्ह दिले ते म्हणजेच रेसिप्रोसिटी. तर रेसिप्रोसिटी म्हणजेच काय, तर आपण एखाद्या ऑर्गनायझेशनकडून किंवा कस्टमरकडून त्या ठिकाणी रॉ मटेरियल जे आहे ते परचेस करत असतो आणि त्याच व्यक्तीला त्या ठिकाणी आपलं जे काही फिनिश गुड्स आहे किंवा फिनिश प्रोडक्ट जे आहे ते त्या ठिकाणी सेल करत असतो त्याला ठिकाणी आपण रेसिप्रोसिटी असं म्हटलं जातं. म्हणजेच एखाद्या व्यक्तीशी आपण जे काही परस्पर व्यवहार त्या ठिकाणी करत असतो रॉ मटेरियलबद्दल आणि फिनिश प्रोडक्टबद्दल त्याला ठिकाणी आपण रेसिप्रोसिटी असं म्हटलं जातं. याच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपला पर्चेसिंग जे आहे त्याचबरोबर आपला सेल जो आहे तो वाढवण्याचं काम त्या ठिकाणी आपल्याला केलेलं दिसून येतं. अशा पद्धतीचं ट्वाइन पर्पज, डबल पर्पज हे ठिकाणी आपल्याला रेसिप्रोसिटीच्या माध्यमातून आपल्याला मिळालेलं दिसून येतं. Next is new development. The staff of material department deals regularly with the suppliers responsible for the new development in the material handling. These development can be successfully applied in the material handling and management. नेक्स्ट ठिकाणी आपल्याला ऑब्जेक्टिव्ह दिले ते म्हणजेच न्यू डेव्हलपमेंट. म्हणजे आपल्याला लक्षात येईल की आपले मटेरियल डिपार्टमेंटमधले जे कोणी स्टाफ्स असतील हे त्या ठिकाणी आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे सप्लायर जे असतील त्यांना रेग्युलरली त्यांच्याबरोबर डील करताना दिसून येतात. जे सप्लायर त्या ठिकाणी आपल्याला मटेरियल हँडलिंगसाठी वेगळ्या प्रकारची डेव्हलपमेंट त्या ठिकाणी आपल्याला करताना दिसून येतात. मग त्या सप्लायरकडून आपल्या डिपार्टमेंटमध्ये देखील कशा पद्धतीने डेव्हलपमेंट करता येईल ज्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपल्याला मटेरियल हँडलिंग असेल त्याचबरोबर मॅनेजमेंट असेल हे आपण सक्सेसफुली करता येईल याच्याकडे आपल्याला फोकस केलेला दिसून येतो. नेक्स्ट इज मेक ऑर बाय डिसिजन. The material manager with the larger review of cost and availability of material can safely calculated the whatever the material is to be purchased or developed in organization itself. नेक्स्ट या ठिकाणी आपल्याला ऑब्जेक्टिव्ह दिले ते म्हणजेच मेक ऑर बाय डिसिजन. म्हणजेच मटेरियल मॅनेजर जो आहे तो काय करतो तर आपल्याला जे काही लागणारं मटेरियल जे आहे त्याची कॉस्ट किती असणार आहे ते आपल्याला मार्केटमध्ये किती प्रमाणात अवेलेबल होणार आहे याचा रिव्ह्यू त्या ठिकाणी घेताना दिसून येतो आणि त्याच्या माध्यमातून त्याचे काही पर्टिक्युलर मटेरियल जे आहे ते आपल्याला परचेस करणं योग्य ठरेल का आपल्या ऑर्गनायझेशनमध्ये काही डेव्हलप करणं ते योग्य ठरेल त्याच्या माध्यमातून आपल्याला कोणत्या मेथडच्या माध्यमातून आपल्याला जास्तीत जास्त बेनिफिट होईल याच्याकडे आपल्याला फोकस करताना दिसून येतात आणि त्याच्या माध्यमातून जे काही स्पेसिफिक मटेरियल जे आहे ते आपल्याला बाय करावं लागेल का त्या ठिकाणी आपल्याला ऑर्गनायझेशनमध्ये तयार करावं लागेल याच्याविषयीचे डिसिजन घेताना दिसून येतात. Next is standardization. Standardization of material is greatly helpful in controlling the material management process. With regular stock taking, the non-standardized item can be rejected and standard component may be brought into the product design to reduce the cost of production. It is further helpful in promoting a standardization with the supplier. Next ठिकाणी आपल्याला ऑब्जेक्टिव्ह दिले ते म्हणजे स्टँडर्डायझेशन. म्हणजे स्टँडर्डायझेशनच्या माध्यमातून आपल्याला मटेरियल मॅनेजमेंट प्रोसेस जी आहे त्याच्यावरती कंट्रोल मिळवण्यासाठी आपल्याला मदत झालेली दिसून येते.
त्यामुळे आपण प्रोडक्ट डिझाईन तयार करत असताना किंवा प्रोडक्ट डिझाईन करत असताना त्या ठिकाणी आपण नॉन स्टँडर्डाइज प्रोडक्ट जे आहेत ते कशा पद्धतीने रिजेक्ट करता येईल आणि स्टँडर्ड प्रोडक्ट कशा पद्धतीने किंवा स्टँडर्ड कॉम्पोनंट जे आहेत ते कशा पद्धतीने आपल्याला यूज करता येईल याच्याकडे आपल्याला फोकस करणं गरजेचं असतं. आणि त्याच्या माध्यमातून आपल्याला मटेरियल कॉस्ट जी आहे किंवा प्रोडक्शन कॉस्ट जी आहे ते आपल्याला कशा पद्धतीने रिड्यूस करता येईल याच्याकडे आपल्याला फोकस करणं गरजेचं असतं. त्याचबरोबर स्टँडर्डायझेशनच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपल्याला आपले जे कोणी सप्लायर्स असतील त्याच्याबरोबर स्टँडर्डाइज प्रमोशनसाठी देखील आपल्याला स्टँडर्डाइज प्रमोशनसाठी आपल्याला मदत झालेली दिसून येते. अशा पद्धतीने मटेरियल मॅनेजमेंट करत असताना त्या ठिकाणी आपल्याला स्टँडर्डायझेशन हा देखील त्या ठिकाणी विचार करणं गरजेचं असतं. नेक्स्ट इज असिस्टंट टू प्रोडक्ट डेव्हलपमेंट. By supplying the standardized material or component to the production department, quality product can be assured. It is helpful in imparting the economic knowledge is bringing about a desired improvement in the product. नेक्स्ट या ठिकाणी आपल्याला ऑब्जेक्टिव्ह दिले ते म्हणजे असिस्टन्स टू द प्रोडक्शन डिपार्टमेंट. म्हणजे ज्यावेळेला मटेरियल डिपार्टमेंटच्या माध्यमातून त्या ठिकाणी वेगळ्या प्रकारचे जे काही स्टँडर्डाइज मटेरियल असेल किंवा कॉम्पोनंट्स असतील हे प्रोडक्शन डिपार्टमेंटला प्रोव्हाइड केले जातात. त्यावेळेला प्रोडक्ट जे आपण प्रोड्यूस करत असतो त्याची क्वालिटी देखील त्या ठिकाणी एश्युअर करणं गरजेचं असतं किंवा आपण जे काही प्रोडक्ट त्या ठिकाणी प्रोव्हाइड करतो त्याची क्वालिटी आपल्याला एश्युअर करणं गरजेचं असतं. आणि याच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपल्याला या नॉलेजच्या माध्यमातून आपलं जे काही प्रोडक्ट आहे त्याच्यामध्ये योग्य ती इम्प्रूव्हमेंट करायला आपल्याला मदत झालेली दिसून येते. नेक्स्ट इज कोऑपरेशन विथ द अदर डिपार्टमेंट. Successful management of the material department contribute to the success of every other department in an organization. At the same time, success of material department depend upon the how successful it is in getting the cooperations of the staff of other department. नेक्स्ट या ठिकाणी आपल्याला ऑब्जेक्टिव्ह दिले ते म्हणजेच कोऑपरेशन विथ द अदर डिपार्टमेंट. म्हणजेच आपल्याला लक्षात येईल की ज्यावेळेला मटेरियल डिपार्टमेंट हे सक्सेसफुल मॅनेजमेंट करतं तेव्हाच त्या ठिकाणी आपल्याला इतर ऑर्गनायझेशनमधले जे काही इतर डिपार्टमेंट आहेत ती आपल्याला सक्सेसफुली रन झालेली दिसून येतात. म्हणजे ज्यावेळेला आपण मटेरियल मॅनेजमेंटच्या माध्यमातून योग्यरित्या ठिकाणी मटेरियल मॅनेज करत असतो त्यावेळेलाच त्या ठिकाणी इतर डिपार्टमेंटमधले जे काही फंक्शन्स असतील ते आपल्याला योग्यरित्या सक्सेसफुली रन झालेली दिसून येतात. त्याचबरोबर मटेरियल डिपार्टमेंटचं जे काही सक्सेस आहे ते कोणत्या गोष्टीवरती डिपेंड आहे तर इतर डिपार्टमेंटच्या माध्यमातून जे काही त्यांना कोऑपरेशन मिळत असतं त्याच्यावरती त्या ठिकाणी मटेरियल डिपार्टमेंटचं सक्सेसफुल हे किंवा त्याचं सक्सेस हे डिपेंड असलेलं आपल्याला दिसून येतं. त्यामुळे मटेरियल डिपार्टमेंटने नेहमी इतर जे काही डिपार्टमेंट आहेत त्यांच्याबरोबर कोऑपरेटिव्ह पद्धतीने वागणं गरजेचं असतं किंवा त्या डिपार्टमेंटला योग्य ते कोऑपरेशन त्या ठिकाणी करणं गरजेचं असतं. नेक्स्ट इज कॉन्सेप्शन ऑफ फ्युचर आउटलुक. The material management must have some conceptions of the future outlook of price, cost, and general business activities. Forecasting can be made about the future trend in material. The material manager should be able to foresee the price and cost of raw material and the general business conditions through their daily contract with the supplier. नेक्स्ट या ठिकाणी आपल्याला दिले ते म्हणजेच कॉन्सेप्शन ऑफ फ्युचर आउटलुक. म्हणजेच ठिकाणी फ्युचरमध्ये कशा पद्धतीने आउटलुक असणार आहे, मग त्या ठिकाणी प्राईस कशा पद्धतीने असणार आहे, त्याचबरोबर कॉस्ट असेल किंवा जे काही जनरल बिझनेस ॲक्टिव्हिटीज असतील त्या फ्युचरमध्ये कशा पद्धतीने रन होणार आहे त्याच्याविषयीची इन्फॉर्मेशन ही त्या ठिकाणी आपल्याकडे असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर मटेरियल मॅनेजर जो आहे त्याच्या माध्यमातून फ्युचरमध्ये ठिकाणी प्राईस कशा पद्धतीने असणार आहे, कॉस्ट कशा पद्धतीने असणार आहे त्याचं ॲनालिसिस करणं किंवा ते फोरकास्ट करणं गरजेचं असतं. म्हणजेच मटेरियल मॅनेजरचा जो काही त्यांच्या सप्लायरबरोबर तो डेली कॉन्ट्रॅक्ट ठिकाणी होत असतं याच्या माध्यमातून फ्युचरमधले जे काही प्राईस पॉलिसीज असतील त्याचबरोबर कॉस्ट असेल त्याचबरोबर रॉ मटेरियलच्या कॉस्ट असतील त्याचबरोबर जनरल बिझनेस कंडिशन्स असतील याच्याविषयीची इन्फॉर्मेशन किंवा त्याचं फोरकास्ट करणं गरजेचं असतं. त्याच्या माध्यमातून त्यानुसार आपल्या ठिकाणी प्रोडक्ट खरेदी करणं किंवा मटेरियल जे आहे त्या ठिकाणी खरेदी करणं गरजेचं असतं. अशा पद्धतीची वेगळी ऑब्जेक्टिव्स ही त्या ठिकाणी आपल्याला मटेरियल मॅनेजमेंट करत असताना त्या ठिकाणी आपल्याला डोळ्यासमोर ठेवून त्या ठिकाणी मटेरियल मॅनेजमेंट करणं गरजेचं असतं. नेक्स्ट या ठिकाणी आपल्याला दिले ते म्हणजेच इम्पॉर्टन्स ऑफ मटेरियल मॅनेजमेंट. म्हणजेच मटेरियल मॅनेजमेंट इम्पॉर्टंट का आहे ते इम्पॉर्टन्स ते या ठिकाणी आपल्याला दिले आहे. तर ते इम्पॉर्टन्स कोणकोणते आहेत ते आपण आता पुढे पाहणार आहोत. So the first is the material cost consists of the total cost is kept at a reasonable level. Scientific purchasing help in acquiring the material at reasonable price. Proper storing of material also help in reducing their wastage. These factors help in controlling the cost constraint of the product. फर्स्ट ठिकाणी आपल्याला इम्पॉर्टन्स दिले तो म्हणजेच मटेरियल मॅनेजमेंटच्या माध्यमातून आपली जी काही टोटल कॉस्ट जी आहे ती रिजनेबल लेवलला ठेवायला आपल्याला मदत करताना दिसून येते. त्याचबरोबर सायंटिफिक पर्चेसिंगच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपल्याला मटेरियल जे आहे ते रिजनेबल प्राईजमध्ये ठिकाणी ॲक्वायर करायला खरेदी करायला मदत करताना दिसून येते. त्याचबरोबर मटेरियलचं प्रॉपर स्टोरिंग जर आपण केलं तर त्याच्या माध्यमातून वेस्टेज जो आहे तो कमी करायला मदत झालेली दिसून येते. आणि या सर्व फॅक्टरच्या माध्यमातून आपली जी काही टोटल कॉस्ट आहे किंवा आपल्या प्रोडक्टची जी काही कॉस्ट आहे ती आपल्याला रिड्यूस करायला मदत झालेली दिसून येते. नेक्स्ट इज द कॉस्ट ऑफ इनडायरेक्ट मटेरियल इज केप्ट अंडर द चेक.
Sometimes cost of indirect material also increase total cost of production because there is no proper control over such material. नेक्स्ट या ठिकाणी आपल्याला इम्पॉर्टन्स दिले ते म्हणजेच इनडायरेक्ट मटेरियल कॉस्ट जी आहे ती आपल्याला कंट्रोलमध्ये ठेवायला मदत झालेली दिसून येते. कारण काही वेळेला जर बघितलं तर आपल्या लक्षात येईल की इनडायरेक्ट मटेरियल कॉस्टच्या माध्यमातून आपली टोटल कॉस्ट जी आहे ती मोठ्या प्रमाणात वाढलेली दिसून येते. कारण इनडायरेक्ट मटेरियलवरती त्या ठिकाणी तेवढ्या प्रमाणात प्रॉपर कंट्रोल त्या ठिकाणी नसतो. त्यामुळे त्या ठिकाणी आपल्याला इनडायरेक्ट मटेरियलच्या माध्यमातून टोटल कॉस्ट ही ठिकाणी वाढलेली दिसून येते. परंतु जर आपण योग्यरित्या मटेरियल मॅनेजमेंट केलं तर इनडायरेक्ट मटेरियलवरती देखील आपल्याला प्रॉपर कंट्रोल ठेवायला मदत झालेली दिसून येते आणि त्याच्या माध्यमातून आपले जे काही इनडायरेक्ट मटेरियल कॉस्ट असेल आणि त्याचबरोबर टोटल कॉस्ट जी असेल ती आपल्याला मेंटेन करायला किंवा योग्यरित्या ठेवायला आपल्याला मदत झालेली दिसून येते. नेक्स्ट इज द इक्विपमेंट इज प्रॉपरली युटिलाइज बिकॉज देअर इज अ नो ब्रेकडाऊन ड्यू टू द लेट सप्लाय ऑफ मटेरियल. नेक्स्ट ठिकाणी आपल्याला इम्पॉर्टन्स दिले आहे ते म्हणजेच आपले जे काही इक्विपमेंट असतील ती प्रॉपरली ठिकाणी युटिलाइज झालेली दिसून येतात. कारण आपण योग्यरित्या मटेरियल मॅनेजमेंट केल्यामुळे मटेरियलचा सप्लाय जो आहे तो कंटिन्युअस त्या ठिकाणी आपल्याला झालेला दिसून येतो. त्यामुळे कोणत्याही प्रकारचा ब्रेकडाऊन हा ठिकाणी इक्विपमेंटमध्ये किंवा मशिनरीमध्ये आपल्याला झालेला दिसून येत नाही. त्यामुळे आपल्या ज्या काही मशिनरीज असतील त्याचबरोबर इक्विपमेंट असतील त्या प्रॉपरली पूर्णपणे युटिलाइज आपल्याला झालेल्या दिसून येतात. नेक्स्ट इज द लॉस ऑफ डायरेक्ट लेबर इज अवॉइडेड. म्हणजेच मटेरियल मॅनेजमेंटच्या माध्यमातून आपल्याला लागणारे जे काही डायरेक्ट लेबर आहे ते देखील आपल्याला त्याचा लॉस देखील आपल्याला अवॉइड केलेला दिसून येतो. नेक्स्ट इज द वेस्टेज ऑफ मटेरियल ॲट द स्टेज ऑफ स्टोरेज ॲज वेल ॲज देअर मुवमेंट इज केप्ट अंडर द कंट्रोल. म्हणजेच आपण ज्यावेळेला मटेरियल स्टोअर करत असतो त्याचबरोबर त्याची मुवमेंट करत असतो त्यावेळेला मटेरियलचा जो काही वेस्टेज ठिकाणी होत असतो तो कंट्रोलमध्ये ठेवायला आपल्याला मटेरियल मॅनेजमेंटच्या माध्यमातून मदत झालेली दिसून येते. नेक्स्ट इज द सप्लाय ऑफ मटेरियल इज प्रॉम्प्ट अँड लेट डिलिव्हरी इन्स्टन्स आर ओनली फ्यू. म्हणजे ठिकाणी मटेरियल मॅनेजमेंटच्या माध्यमातून आपला जो काही सप्लाय आहे मटेरियलचा सप्लाय जो आहे तो आपल्याला योग्यरित्या मॅनेज करायला मदत झालेली दिसून येते. मटेरियलची लेट डिलिव्हरी हे काही वेळेला अगदी क्वचित त्या ठिकाणी आपल्याला झालेलं दिसून येतं. नेक्स्ट इज द इन्व्हेस्टमेंट ऑन द मटेरियल आर केप्ट अंडर कंट्रोल ॲज अंडर अँड ओव्हरस्टॉकिंग इज अवॉइडेड. नेक्स्ट इम्पॉर्टन्स दिले तर म्हणजेच मटेरियल मॅनेजमेंटच्या माध्यमातून आपण जी काही मटेरियलवरती इन्व्हेस्टमेंट करत असतो ती कंट्रोलमध्ये ठेवायला आपल्याला मदत झालेली दिसून येते. म्हणजेच ठिकाणी अंडर स्टॉकिंग असेल किंवा ओव्हर स्टॉकिंग हे आपल्याला अवॉइड करायला मदत झालेली दिसून येते. त्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी मटेरियलमध्ये केली जाणारी इन्व्हेस्टमेंट जी आहे ती देखील आपल्याला कंट्रोलमध्ये ठेवायला मदत झालेली दिसून येते. नेक्स्ट इज कंजेशन इन द स्टोअर अँड ॲट डिफरंट स्टेज ऑफ मॅन्युफॅक्चरिंग इज अवॉइडेड. म्हणजे सेकंड स्टोअरमध्ये होणारी गर्दी असेल त्याचबरोबर वेगळ्या प्रकारचे जे काही मॅन्युफॅक्चरिंग स्टेजेस असतील त्याच्यामध्ये मटेरियलची होणारी जी काही गर्दी असेल ती आपल्याला टाळायला किंवा ती कमी करायला आपल्याला मदत झालेली दिसून येते. अशा पद्धतीचे वेगळे इम्पॉर्टन्स हे आपल्याला मटेरियल मॅनेजमेंटच्या ठिकाणी झालेले दिसून येतात. नेक्स्ट ठिकाणी आपल्याला दिले म्हणजे टाइप्स ऑफ मटेरियल हँडलिंग सिस्टम. म्हणजेच मटेरियल हँडलिंगसाठी त्या ठिकाणी कोणकोणत्या प्रकारचे सिस्टम्स त्या ठिकाणी यूज केले जातात त्यामध्ये कोणकोणते टाइप्स आहेत ते या ठिकाणी आपल्याला दिलेले आहेत ते आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये पाहणार आहोत.